संवर्धनासाठी विशेष प्रयत्नांबद्दल आजचा दिवस साजरी केला जातो। महाराष्ट्र सरकारने माहिती तंत्रज्ञान क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्या नावावर नवीन पुरस्कार जाहीर केला आहे। या पुरस्कारांतर्गत माहिती आणि तंत्रज्ञान क्षेत्रामध्ये उत्कृष्ट कामगिरी केलेल्या संस्थांना हा पुरस्कार देण्यात येणार आहे। लघु उद्योग विकास बँक ऑफ इंडिया म्हणजे सिडबीने कमी उत्पन्न गटातील उद्योजकांना कर्ज सुलभ करण्यासाठी डिजिटल प्रयास नावाचे डिजिटल व्यासपीठ सुरू करून दिले आहे। लंडन कॉमनवेल्थ सचिवालयाने जारी केलेल्या 181 देशातील तरुणांची स्थिती मोजण्यासाठीच्या न्यू ग्लोबल यूथ डेव्हलपमेंट इंडेक्स नुसार भारत 122 क्रमांकावर आहे। लंडन कॉमनवेल्थ सचिवालयानुसार स्लोवेनिया, माल्टा, डेन्मार्क आणि सिंगापूर हे अनुक्रमे प्रथम स्थानावर आहेत, तर 4 मध्य आफ्रिकन प्रजासत्ता, दक्षिण सुदान हे देश अनुक्रमे शेवटच्या स्थानावर आहेत। पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पामतेलासह स्वयंपाकासाठी लागणाऱ्या तेलामध्ये स्वयंपूर्ण होण्यासाठी राष्ट्रीय खाद्य तेल मिशन ऑइल पामची घोषणा केली आहे। ट्रायबल कोऑपरेटिव्ह मार्केटिंग डेव्हलपमेंट फेडरेशन ऑफ इंडिया लिमिटेडच्या 34 वर्धापन दिनानिमित्त नागालँडला पहिला वन धन पुरस्कार आणि 7 राष्ट्रीय पुरस्कार मिळाले।